नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र मडवा राजा. कशात मित्रांनो तुम्ही? मित्रांनो, आज आणखी एक बहुगुणी वनस्पती मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे, ज्याचं नाव आहे धमासा. धमासा या नावामध्येच एक वेगळा प्रकार आहे मित्रांनो. कफ, वात आणि वेगवेगळे असे जे औषध बनवले जाते त्यावर धमासाचा नित्याने उपयोग केला जातो मित्रांनो. ज्यांना झोप येत नाही, निद्रानाश जे औषध बनवले जाते त्यावर पण धमासा चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो मित्रांनो. आधी आपण धमासा बघूया, मग याचे गुणधर्म जाणून घेऊ मित्रांनो. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे काटेरी वनस्पती आहे. याचा सिंध पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर याचं उत्पादन केलं जाते मित्रांनो. याची पाने जी असतात ते 1.5 इंच लांब सोनामुखीसारखी असतात मित्रांनो. सोबतच याला दुरालभा, धमासा, धमासे, दुरालभा अशा वेगवेगळ्या नावाने हा प्रचलित आहे मित्रांनो. हिरवा जसा आहे याचा कलर तुम्ही बघू शकता, थोडा हिरवसर आहे, थोडा ड्राय झालेला आहे. पण पिवळा धमासा हा कधीच तुम्ही वापरू नये. सोबतच धमासा जो आहे, ज्वरहर, दाहप्राशनम म्हणजे ज्यांना एकदम उष्णता वाटते शरीरामध्ये त्यांच्यासाठी फार चांगल्या प्रकारे काम करते. त्यासोबतच अंगाची खाज येणे, अंगात लाही होणे, आग होणे अंगामध्ये, त्यासाठी तुम्ही याचा वापर मोठ्या प्रमाणात करू शकता मित्रांनो. तसेच सर्दीमुळे येणारा ताप, घशातील व सूज येणे घशामध्ये, या रोगामध्ये धमाशाचा तुम्ही चांगल्या प्रकारे मित्रांनो उपयोग करू शकता. तसेच धमासा याची समजा तुमच्या तोंडामध्ये जशी कोरड पडते कधी कधी मित्रांनो, तेव्हा तुम्ही धमासाचं पाणी उकळून पिऊ शकता. याने कफ तर कमी होतोच, सोबतच आपल्या जो अन्ननलिका आहे तिला एक वेगळी गरमावट मिळून चांगल्या प्रकारे अन्न पचनास पण आपल्याला मदत होऊ शकते मित्रांनो. कफ, खोकला तसेच दम्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता मित्रांनो. याचा वापर कसा करायचा तर याला तुम्हाला थोडंसं भिजवायचं आहे पाण्यामध्ये आणि याचा काढा काढून त्याचं तुम्ही सेवन करू शकता मित्रांनो. ज्यांना दमा वाटतो किंवा ताप जास्त येत असते त्यांच्यासाठी हा फार बहुगुणी आहे मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो. त्या अनुषंगाने माझे अपडेट्स व्हिडिओ तुमच्यासमोर लगेच उपस्थित मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.